कार्यक्रमाच्या सुरुवातीला राज्यातून डोळ्यांचं पारणं फेडणारी बातमी. पावसाळ्यात नाणेघाटात ढगांचा मुक्काम असतो. हिरवा शालू नेसलेल्या नाणेघाटाच्या डोंगरावर ढगांचा अक्षरशः खेळ सुरू असतो. ढगांचा हा खेळ डोळ्याचं पारणं फेडणारा असतो. यंदा देखील नाणेघाटात अशाच निसर्ग सौंदर्याची उधळण बघायला मिळाली. तुम्हाला कोरोनामुळे घराबाहेर पडता आलं नाही तरी आम्ही तुमच्यासाठी हा निसर्गाचा नजराणा घेऊन आलोय. नाणेघाट कोकण आणि घाटमाथ्याच्या सीमेवर उभा असलेला पहारेकरी. पावसाळ्यात याच नाणेघाटात ढगांचा मुक्काम असतो. मान्सून महाराष्ट्रात दाखल झाल्यानंतर नाणेघाट हिरवा शालू नेसून नटून थटून तयार होतो. हिरव्यागार नाणेघाटाच्या सौंदर्याला ढग चार चांद लावतात. कोकणात आलेले ढग जेव्हा नाणेघाटाच्या दरीतून डोंगर चढतात त्यावेळी जणू डोंगरातच ढग तयार होत असल्याचा भास होतो. ढगांच्या मखमली शालूखाली कधी डोंगर गायब होत असल्याचा भास होतो. नाणेघाटात पावसाळ्यातले चार महिने ढगांचा मुक्काम असतो. ढगांच्या मुक्कामामुळे नाणेघाटात कधी कधी आठवडा आठवडा सूर्यनारायण दर्शन देत नाही. ढगांचा हा खेळ टाइम लॅप्स तंत्रज्ञानामुळे अधिकच नेत्रसुखद होतो. नाणेघाट हे अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाण असून तिथे तुम्ही क्लाउड फॉर्मेशन आणि रिव्हर्स वॉटरफॉलचा आनंद मान्सूनमध्ये घेऊ शकता. डोंगराच्या वरच्या भागात तापमान कमी असतं, त्यामुळे पावसाळ्यामध्ये वाऱ्यामधल्या बाष्पाचं ढगामध्ये रूपांतर होतं आणि महाराष्ट्रातल्या कडेकपऱ्यांमध्ये आपल्याला ढग बनतानाचा अद्भुत सोहळा पाहायला मिळतो. याच्यामध्ये आणखी एक कॅमेरा टेक्निक आहे, टाईम लॅप्स, ज्याच्यात व्हिडिओचा स्पीड थोडासा वाढवतात जेणेकरून ते दिसताना आणखी छान दिसतं. क्लाउड फॉर्मेशन हे ह्युमिड एअर डायरेक्ट नाणेघाटच्या माउंटनच्या वॉलवरती आदळून वॉटर ड्रॉपलेटमध्ये कन्वर्ट झाल्यामुळे हे क्लाउड जनरेट होतात आणि हे साधारणतः जूनच्या स्टार्टिंगला किंवा मिडमध्ये तुम्हाला बघण्यास मिळते. नाणेघाटाचं हे सौंदर्य बघण्यासाठी शेकडो पर्यटक पावसाळ्यात बाकडी वाट करून नाणेघाटात येतात. नाणेघाटाला स्वतःचा असा इतिहास आहे. शतकानुशतकांपासून नाणेघाटाचा व्यापारी मार्ग म्हणून वापर होत होता. त्याच्या खाणाखुणा इथं ठिकठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे पावसाळ्यात एकदा तरी नाणेघाटात जायलाच हवं. ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास, जुन्नर.